हाय फ्रेंड्स, मी पवन तुम्हा सर्वांचं स्वागत करतो तुमच्या सर्वांचं आपलं यूट्यूब चॅनल टेक्निकल पवनमध्ये। तर मित्रांनो, आज आपण जो व्हिडिओ घेऊन आलो तुमच्यासाठी तो म्हणजे एडिटिंग। तुम्हाला आज मी श्री संत भगवान बाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त एडिटिंगचा व्हिडिओ तुम्हाला एक दाखवणार आहे। कसं म्हणजे बॅनर बनवायचं आहे संत भगवान बाबा यांच्या पुण्यतिथीचं, तर ते मी आज तुम्हाला संपूर्ण दाखवणार आहे। तर मटेरियल फुल मी माझं टाकलेलं आहे मित्रांनो, आणि ती मटेरियलची जी फाईल मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। तर मित्रांनो, कृपया ते तुम्ही फक्त तुमच्या पर्सनल यूजसाठी यूज करा, अन्यथा तुम्ही काय करसाल की ते यूट्यूबला पण सोडसाल तर ते चालणार नाही मित्रांनो। मागचं बॅकग्राऊंड आहे ते पण मी स्वतः बनवलेलं आहे, सगळं PNGs वगैरे सगळं मी इरेज करून घेतलेलं आहे। तर मित्रांनो, कसं बनवायचं ते फुल टू आज मी तुम्हाला सांगणार आहे। तर मित्रांनो, चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब करून घेतलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला टॅप करा, ऑलवरती ठेवून द्या, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल। तर मित्रांनो, असाच बॅनर तुम्हाला आज मी डिक्टो बनवून दाखवणार आहे। तर त्यासाठी तुम्हाला पहिलं काय करायचं आहे मित्रांनो, हा जो मागचा बॅकग्राऊंड आहे ते मी तुम्हाला दिलेलं आहे। तर काय करायचं आहे, तर चला मित्रांनो, आपण जाऊया आता पिक्सेल लॅबकडे गेलं ना, पिक्सेल लॅबवरती गेलं ना, तर मित्रांनो, अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या। आणि मित्रांनो, तुम्हाला जिप फाईलचा पासवर्ड 2 स्टेपमध्ये दिलेला आहे, 8 डिजिटचा पासवर्ड आहे, आणि तो तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे न स्किप करता, आणि तो पासवर्ड घेऊन तुम्हाला जिप फाईलला अटॅच करायचा आहे, आणि नंतर ती जिप फाईल तुमच्या मोबाईलमध्ये एक्स्ट्रॅक्ट होईल। तर मित्रांनो, तुम्ही आता आलेले तुमच्या पिक्सेल लॅबवरती। तर मित्रांनो, वरती 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, आणि इमेज साईजवरती जाऊन इथे इमेज साईज करून घ्यायची आहे 5000, याची पण 5000, आणि ओकेवरती क्लिक करायचं आहे। तर मित्रांनो, आता ओकेवरती क्लिक केलं ना, त्याच्यानंतर काय करायचं आहे, मदत क्लिक करायचं आणि इम्पॉर्टवरती क्लिक करायचं आहे। इम्पॉर्टवरती तुम्ही क्लिक केलं ना, इम्पॉर्टवरती तुम्ही क्लिक केलं, त्याच्यानंतर हे बघा फोटो घ्यायचा आहे। मी तुम्हाला ऑलरेडी मागचं बॅकग्राऊंड बनवून दिलेलं आहे मित्रांनो, तुम्हाला असं करायचं काम नाही, फक्त मी तुम्हाला दाखवतो आहे। याच्यावरती क्लिक केलं ना, हे बघा खाली पुढे स्क्रॉल करायचं आणि ऑपेसिटी आलं आहे, याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि ऑपेसिटी अशी लो करायची आहे। त्याच्यानंतर बघा मस्त बॅकग्राऊंड येतं आहे, पण तुम्हाला असं करायचं गरज नाही, कारण मी तुम्हाला ऑलरेडी बनवून दिलेलं आहे मित्रांनो। त्याच्यानंतर काय करायचं आहे, इथे क्लिक करायचं आहे राईटवरती, आणि याला सेव्ह करून ठेवून द्यायचं आहे। त्याच्यानंतर काय करायचं आहे, परत इम्पॉर्टवरती क्लिक करायचं आहे। इम्पॉर्टवरती क्लिक केल्यानंतर भगवान बाबांची PNG घ्यायची, त्याला पण असं मोठं करून ठेवून द्यायचं आहे। त्याच्यानंतर काय करायचं आहे, याच्यावरती क्लिक करायचं आणि इथे सर्कल घ्यायचं आहे। सर्कल घेतल्यानंतर याला काय करायचं आहे, असं ऑपेसिटी कमी करून घ्यायची त्याची, म्हणजे ते चंद्र दिसला पाहिजे। इथे ठेवायचं आहे आणि काय करायचं आहे, टू बॅक करायचं आहे। टू बॅक केल्यानंतर त्याला असं तुम्ही छोटं मोठं करून घेऊ शकता, ओके। त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इथे जाऊन परत असं करून द्यायचं आहे। त्याच्यानंतर परत इम्पॉर्टवरती क्लिक करायचं आहे। इम्पॉर्टवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही जे पण तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह केलेलं असेल ते PNGs वगैरे टेक्स्ट वगैरे बनवून घ्यायचे, पण तुम्हाला बनवायचं काम नाही, कारण मी त्याच्यामध्ये सोडलेले फाईलमध्ये सर्व PNGs टाकलेले आहे। तर हे बघा, ही PNG पण मी तुम्हाला फाईलमध्ये टाकून दिलेली आहे, तर तुम्हाला बनवायची गरज नाही मित्रांनो। तर मित्रांनो, अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला टॅप करून ऑलवरती ठेवून द्या, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल। परत इम्पॉर्टवरती जायचं आहे, परत गॅलरीवरती जायचं आहे, ऑल फोटोज, यांच्या पुण्यतिथी दिनी विनम्र अभिवादन, याच्यावरती असं क्लिक करायचं आहे।
तसं तर मी तुमच्यासाठी फक्त बनवून दाखवते पूर्ण. आता काय करायचं, तुम्हाला वरती ताईंचे फोटो वगैरे लावायचे ना, तर याच्यावरती क्लिक करून हे असं छोटं करून घ्यायचं आहे. तसे मी तुम्हाला बॉक्स दिलेले आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही 3-3चे बॉक्स क्लिक करू शकता त्याच्यावरती. आणि याच्यात टाकल्यानंतर काय करायचं आहे, याच्यावरती जायचं आहे, याच्यावर क्लिक करायचं आहे आणि टेक्स्चरवरती जायचं आहे आणि इथे फोटोवरती गॅलरीवरती क्लिक करायचं आहे आणि इथून तुम्ही साहेबांचा फोटो घेऊ शकता. त्याच्यानंतर इथे स्केलवरती क्लिक करायचं आहे. स्केलवरती तुम्हाला छोटा करायचा आहे मोठा करायचा आहे तुम्ही करू शकता. ओके, स्केलवरती तुम्ही छोटा मोठा करू शकता. तसंच तुम्ही ताईचे पण लावू शकता. काय करायचं आहे, आधी याला लॉक करून घ्यायचं आहे. परत तुम्हाला काय करायचं आहे, आता शेप्सवरती क्लिक करायचं आहे आणि परत शेप घ्यायचा आहे. हाच शेप घेणार आपण. परत तुम्ही शेप लावू शकता. तुम्हाला शेप मी दिलेले आहे 3-3च्या डिवायडरमध्ये दिलेले आहे, तुम्ही 3-3 शेप लावू शकता. तर मित्रांनो, आता काय करायचं आहे, याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि परत टेक्स्चरवरती जायचं आहे. टेक्स्चरवरती जाऊन गॅलरीवरती क्लिक करायचं आहे. परत तुम्ही आता ज्यांचा फोटो निवडायचा त्यांचा निवडून घ्यायचा, म्हणजे ताईसाहेबांचा मी निवडतोय. आता काय करायचं, खाली परत छोटं मोठं करून घ्यायचं आहे. बघा, केलं आहे मी छोटं मोठं. तसं तर मी बनवून दाखवतोय फक्त तुमच्यासाठी, असं करेक्ट नाही बनवू शकत मी आता डबल तुमच्यासाठी, म्हणजे तुम्हाला दाखवतोय कसं बनवायचं आहे. ओके मित्रांनो, आता परत तुम्ही एक शेप घेऊ शकता आणि एक काम करू शकता, तुम्ही शेप परत घेण्यापेक्षा तुम्ही कॉपी करू शकता. हे बघा, कॉपी आहे तिथे. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तुम्ही तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला टॅप करा आणि एक लाईक आणि एक कमेंट नक्की टाका. म्हणजे तुम्ही कमेंट टाकली की भावा तर आम्हाला व्हिडिओ बनवण्यास थोडा उत्साह वाटतो, दुसरं काही नाही. यांचा पण ताईंचा पण फोटो निवडून घेतलेला आहे. आता परत काय करायचं आहे, स्केलवरती जाऊन छोटं मोठं करून घ्यायचं आहे. ओके, झालं. आता परत काय करायचं आहे, मी तुम्हाला तुमचे जे शुभेच्छुक आहेत ना, म्हणजे तुम्ही तुमच्या शुभेच्छुकांची खाली हे करून घ्यायचं आहे. मी तसं करून घेतलेलं आहे आधीच. आणि तुम्हाला जर जमत नसेल तर मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मी तुम्हाला डबल व्हिडिओ टाकेल शुभेच्छुकांसाठी कसं बनवायचं. परत गॅलरीवरती क्लिक करतो आहे, डबल ऑल फोटोजवरती जातो आहे आणि हे बघा त्यांची मी बनवून घेतलेली आहे आधीच. तर हे बघा त्यांचे नाव वगैरे सगळं टाकून घेतलेलं आहे मी त्याच्यावरती. तर मित्रांनो, तिथे शुभेच्छुकांचे पण मी फोटो लावलेले आहेत. आता त्याच्यानंतर काय करायचं आहे, त्याच्यानंतर मी तुमची जे पुण्यतिथीची तारीख आहे ती पण टाकलेली आहे, ती पण लावून देतो. ती पण जर तुम्हाला बनवायची असेल तर तुम्ही पिक्सेल लॅबमध्ये बनवू शकता. तसं मी तुम्हाला फाईलमध्ये सर्व मटेरियल दिलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला जर अजून कोणत्या विषयावर व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे तुम्हाला मी लवकरात लवकर व्हिडिओ घेऊन येईल. तर हा डेटची PNG आपण आता सिलेक्ट करून घेतलेली आहे आणि मी ही पण तुम्हाला मटेरियलमध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, मटेरियलसाठी तुम्हाला पूर्ण पासवर्ड 2 स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे, तो तुम्हाला घ्यावा लागेल आणि तो टाकूनच तुम्ही जी फाईल डाउनलोड करू शकाल. डाउनलोड केल्यानंतर तुम्ही ओपन करू शकाल, म्हणजे ओपन करायची व्यक्ती तुम्हाला पासवर्ड लागते, तो 8 डिजिटचा पासवर्ड आहे. तर मी ते 2 स्टेपमध्ये दिलेला आहे. आता शुभेच्छुक ते पण आपण लावून घेऊया. ऑलवरती क्लिक करायचं. परत हे बघा, शुभेच्छुकचं पण PNG मी बनवून घेतलेली आहे, ती इथं लावून देतोय मी. परत एक PNG राहिली शुभेच्छुकाची, ती पण लावून देऊ आपण.
परत गॅलरीवरती क्लिक करायचं आहे, ऑलवरती जायचं आहे. सॉरी, आपल्याकडून दुसरं आलं. असे बॉक्सेस दिलेले मी तुम्हाला 3-3चे. तर मित्रांनो, मित्रांनो अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नव्हतं, सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉनला टॅप करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. मित्रांनो, काही बोलण्यात चुकी वगैरे होत असेल तर माफ करा मला. सॉरी, सापडत नाही येते आता, जाऊ द्या. तुम्हाला कसं वाटतं एडिटिंगचा व्हिडिओ? असा मस्त आहे. तर अजून तुम्हाला जर कोणत्या विषयावरती एडिटिंग असेल, तुमची कोणती पण एडिटिंग असेल तर मला कमेंटमध्ये लवकरात लवकर सांगा. आणि हा कसा वाटला ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर मित्रांनो, कसं वाटतं बघा. आता यानंतर तुम्ही काय करू शकता, इथून क्लिक करून सेव्ह ॲज अ इमेज करू शकता आणि सेव्ह ॲज अ प्रोजेक्ट पण करू शकता. पण सेव्ह ॲज अ प्रोजेक्ट केला की तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह नाही होणार, ते फक्त पिक्सेल लॅबमध्ये सेव्ह होणार. आणि सेव्ह ॲज इमेज केला ना तर तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होणार. हे बघा, सेव्ह ॲज अ गॅलरी. तर मित्रांनो, ते सेव्ह झालेलं आपल्या गॅलरीमध्ये आता. तर मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मनापासून. आणि अजून जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन पडण्यासाठी लवकरात लवकर बेल आयकॉनवरती टॅप करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. जय महाराष्ट्र.